गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी ठाकरेंची साथ सोडत शिवसेनेत प्रवेश केलाय. यावर बोलताना काय म्हणाले ते खासदार विनायक राऊत पाहूया. नाही, काही जणांची वारी सुरू होती काही महिन्यापासून, याची आम्हाला कल्पना आहे. केवळ आणि केवळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यांच्यावर एवढी मोठी मेहरबानी केली, त्यांनी केवळ आपल्या भविष्यातली पदं राखण्यासाठी शिवसेनेशी, मातोश्रीशी आणि उद्धव साहेबांशी एवढ्या घाणेरड्या पद्धतीने बेईमानी करणारे जे औलाद आहे, त्यांचं मला खात्री आहे की राजकीय अस्तित्व आता पूर्णपणे संपलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.